चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते। तर आताच मी ब्लॉग स्टार्ट केलाय। तर आज आपण पाहणार आहोत सोलापूर स्पेशल शेंगदाणा चटणी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे। तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया आणि माझे ब्लॉग पूर्ण पहा, कमेंट करा। जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे मला। तर चला मग ब्लॉगला स्टार्ट करूया। आले मी किचनमध्ये आणि शेंगदाणे घेतलेले आहेत सुपामध्ये, स्वच्छ पाकडून घेऊया। आणि कढई गरम झालेली आहे, तर गरम कढईत लगेच टाकून घ्यायचे शेंगदाणे आणि छान असे आपणाला खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचेत। तर याला आपण आता खालीवरी करत आपण भाजून घेऊयात। असे चट वाजेपर्यंत भाजून घ्यायचे, खमंग भाजले पाहिजेत म्हणजे चटणी चवीला छान होते। आणि कच्चे जर राहिले शेंगदाणे तर चटणी पांढरी दिसते। तर खमंग असे शेंगदाणे आपले भाजत आहेत। हलवत राहायचं सारखं, जर नाही हलवलं तर खाली बुडाला शेंगदाणे आपले करपू शकतात। तर छान असे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत। आणखीन थोडंसं परतून घेऊया। तर प्रत्येक शेंगदाणे असे छान काळे चट्टे पडलेले तुम्ही पाहू शकताय, एकदम खमंग असे भाजलेले आहेत, पूर्ण कलर चेंज झालेला आहे। तर आता गॅस बंद करून ठेवायचा आणि शेंगदाणे एकदम थंडगार करून घ्यायचे आणि परत आपण चटणी बनवायला सुरुवात करूया। तर गॅस बंद केलेला आहे, शेंगदाणे गार होण्यासाठी पण ठेवलेले आहेत। तर 10-15 मिनिटानंतर पहा, आता मी चटणी करायला सुरुवात केली आहे। तर मिक्सर घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकले, लसणाच्या पाकळ्या टाकल्या 10-12, अर्धा चमचा जिरे टाकले। आता टाकून घेते मी लाल चटणी म्हणजे आपलं लाल तिखट। तुम्ही याच्यात मिरच्या जरी लाल टाकल्या देठं काढून तरी चालतं, चवीपुरतं मीठ। आणि हे घेऊया आपण आता मिक्सरला। तर पहा, मी उलट्या याच्यावर फिरवून घेते, कारण आपल्याला जाडी भरडी शेंगदाण्याची चटणी बनवायची, एकदम बारीक चवीला छान लागत नाही। तर अशा पद्धतीने मी चटणी बनवते। 2-3 वेळाच फिरवायचं उलट्या घेरवरती, लगेच आपली चटणी जाडी भरडी एकदम मस्त अशी बनून तयार होते। तर हे दुसरं भांडं घेतले मी, राहिलेला लसूण सर्व टाकला, जिरे टाकली, लाल तिखट, आणि चवीपुरतं मीठ। हे पण आपण तसंच फिरवून घेतोय। तर पहा, एकदम जाडी भरची आपली चटणी तयार आहे। तर हे ठेवते मी मिक्सरमध्ये काढून ठेवले कढईमध्ये गार होण्यासाठी। तर गार झाल्यानंतर भरते मी, लोणच्याची भरणी रिकामी झालेली होती, तर त्या भरणीमध्ये शेंगाची चटणी भरून ठेवते। तर ही अर्धा किलो चटणी आहे, तर 15 दिवसासाठी पुरेल। तर छोट्या चमच्याने भरता येत नव्हतं म्हणून मी इथं छोटी पळी घेतली आणि पळीनं भरते मी आता। तर चटणीचा कलर लाल खूप छान आलता, पण कॅमेऱ्यात थोडीशी कलर वेगळा दिसतोय। तर चटणी झाली माझी सगळी। तर भरून मी असं एकदम डब्याला हलवून भरते, कारण पूर्ण बसणार नाही असं मला वाटत होतं त्यामुळे। तर पूर्ण झालेली आहे या ठिकाणी चटणी माझी भरून। तर आता घेऊया जेवण करायला।
तर आजचं जेवण पहा, ही आहे टोमॅटोची चटणी, शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे, कांद्याची पात आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी. तर आपली झालेली आहे. तर आपण आता दुसरी रेसिपी पाहतोय. तर मी बनवणार आहे आता मॅगी. तर सॅम साहेबाला मॅगी खायचा मूड झालेला आहे, तर म्हणतो मॅगी कर. तर चला मग मॅगी बनवूया. साध्या आणि सिंपल पद्धतीनं मसाला बनवणार आहे. तर उशीर न करता मॅगी बनवून त्याला खायला देते मी. तर मी कशी मॅगी बनवते ते पण तुम्ही पहा. सॅम दाखवते कुठं मस्ती करतोय ते. तर हा पहा, सॅम या ठिकाणी मस्ती करतोय. काय खायचंय तुला? ऐकलं, मॅगी खायचंय. चला तर मग मॅगी बनवूया. तर या ठिकाणी मी मॅगीचे 2 पॉकेट घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम फोडून घेते मी कात्रीने. तर प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. या ठिकाणी छोटे छोटे 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी. तर ती मोठे मोठे कट करून घेत आहे मी, कारण आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे मॅगीला मसाला बनवण्यासाठी. जर मी असेच टोमॅटो कट करून टाकले तर सॅम खात नाही, बाजूला काढून टाकतो. त्यासाठी मी असा मसाला बनवते. तर लसणाच्या 4-5 पाकळ्या टाकल्या, 2 छोटे छोटे टोमॅटो आणि 1 कांदा. हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर छोटा एक जी तेलातली पळी आहे त्या पळीने 1 पळी तेल टाकलं, जिरे टाकले आणि जे आपण मसाला बनवून घेतलाय टोमॅटो, कांदा आणि लसणाचा, तो तेलात टाकायचा. तर छान असं तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा मसाला, कच्चेपणाचा वास जाईपर्यंत. आणि ओल्या कांद्याचे 2-3 पाती होत्या छोट्या छोट्या, ते बारीक कट करून टाकल्या. तर अशा पद्धतीने बनवलेली सॅम खूप आवडीनं खातो. तर ज्याला जसं आवडतं त्याच पद्धतीचं करून द्यायला पाहिजे. तर ही मॅगीमध्ये निघालेले छोटे छोटे मसाल्याचे पॉकेट आहेत ते टाकून घेत आहे. दोन्ही पण टाकले मी तेलामध्येच. धने पावडर टाकले अर्धा चमचा. आणि हा टाकला मी गरम मसाला. त्यामुळे थोडीशी आपली मॅगी ब्राऊन कलरची दिसत आहे, म्हणजे मसालाच दिसत आहे. आणि पाणी. तर 2 मॅगी आपल्या शिजतील इतकं पाणी टाकून घ्यायचं. आणि पाण्याला मस्त अशी उकळी आली की त्यामध्ये मॅगी सोडणार आहे. तर पहा, पाण्याला छान अशी उकळी येत आहे. तर त्यात सोडून द्यायची आता आपली मॅगी. तर मी असं गरम पाण्यामध्ये शिजवून घेऊन पण करते आणि अशी पण करते.
असं केल्यानं काय होतं, जे मॅगीमधलं आपलं आपण गरम पाण्यातून काढून परत जी फोडणी देतो त्यापेक्षा असं केलं तर बाहेर विटॅमिन कसलंच जात नाही. तर आता हे आपण बारीक गॅस करून छान अशी शिजवून घ्यायची. पूर्ण ह्यामधलं पाणी आटतं आणि पूर्ण मसाला मॅगीला चिटकतो. तर पहा, मसाला आटल्यानंतर खूप छान अशी चवीला लागते. तर थोडासा कलर वेगळा वाटतोय, पण पिवळ्या कलरची पण दिसतच आहे. तर खूप छान अशी ही मॅगी मसाला. तर पहा कसली मस्त अशी चमचमीत मॅगी तयार आहे. आणि भाजीपाला आणलेला, तर ते मी काढते एका टोपल्यामध्ये. तर आता आपण हे अलग करूया आणि परत मला हे धुवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक ताट घेतलं. सगळं अलग काढून ठेवते मी. तर मेथी, आमटीची भाजी, वांगे, ॲपल बोरं, टोमॅटो, पेरू, कोथिंबीर, वटाणा, दोडका आणि घेवडा एवढी भाजीपाला आणलेला आहे. आणि सगळं थोडं थोडंच आणलेलं आहे, कारण आम्ही ताजं 1-2 दिवसानंतर आणतो, जास्त दिवस आणून ठेवत नाही. तर या ठिकाणी मी घेवडा आणि वटाणा अलग अलग करते. तर हे झालेलं आहे माझं निवडून. तर यात ठेवते मी आता कोथिंबिरी, मेथीची भाजी, परत आमटीची भाजी म्हणजेच चाकवत. तर आमच्याकडे याला आमटीची भाजी म्हणून ओळखलं जाते. आमटीची भाजी, वटाणा, कोथिंबीर, मेथी आणि घेवडा. हिरवा घेवडा आहे हा. पेरू आणि बोरं, टोमॅटो, वांगी आणि दोडका. तर हा झाला भाजीपाला व्यवस्थित काढून. तर हा धुवून आणायचा आणि मग कोरडा करून परत फ्रीजमध्ये ठेवायचा. तर आपण आता पाहूयात की कोथिंबीर आणि मेथीची भाजी ताजी राहण्यासाठी काय करायचं. तर हे कोथिंबीर आणि हे मेथीची भाजी, तर हे ताजी टवटवीत राहण्यासाठी आपण आता तांब्यावरून पाणी घेतलं आहे. त्यामध्ये मुळ्या बुडतील इतक्या पूर्ण मध्ये मेथीची भाजी बुडवायची आणि असंच तांब्या ठेवायचा. आणि कोथिंबीर पण तसंच करूया सेम आपण. मुळ्या बुडतील इतपत त्यामध्ये बुडवायचं आणि ठेवायचं. तर हे कमीत कमी 4 दिवस तरी राहतं. कोथिंबीर जास्त दिवस राहत नाही, पण भाजी राहते. तर या ठिकाणी मी त्याची दोरी बांधलेली सोडते. तर हाताने तोडायचा प्रयत्न केला, मला तुटली नाही. परत मी चाकू घेऊन ती तोडली, कारण ते पेंडी बांधलेली असल्यामुळं ती एकदम बुडाला चालली होती, पसरत नव्हतं. तर मी पेंडी सोडून असं एकदम खुलं करून ठेवलं.
म्हणजे कोथिंबीर पाण्यावरती पोवल आतमध्ये बुडणार नाही त्यासाठी. तर हे कमीत कमी 3 ते 4 दिवस, 4 दिवस तर फिक्स चांगलं राहतं. कोथिंबीर जास्त दिवस राहत नाही, पण मेथी राहते. एक आठवडा मेथी जशाला तशी राहते आणि परत मग खालून थोडंसं सडायला सुरुवात होते. तर हे ठेवलेले आहेत मी तांब्यामध्ये ताजे टवटवीत राहण्यासाठी. तर माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग एक नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये लवकरच तुम्हाला भेटते मी.